तर आता विश्वास या शब्दावरती किती विश्वास ठेवायचा हा मोठा प्रश्न आहे. कारण आता चावडीनंतर तुम्ही चावडीनंतर म्हणजे चावडीनंतर तुम्ही कुठे जाल याच्यावरतीही विश्वास आम्ही ठेवू शकत नाही. याचं उदाहरण द्यायचं झालं तर ज्यावेळेस दादांनी राष्ट्रवादी, मी तुम्हाला सांगतो मी दुसऱ्या चॅनलवर जाणार पण पंजाबचा तिरंगा सोडून कुठंच जाणार नाही. नाही नाही ते झालं असंच, म्हणजे ज्यावेळेस अजितदादा राष्ट्रवादीतून मोठा गट घेऊन गेलते त्यावेळेस भुजबळ असंच म्हणाले होते की मी परिस्थिती बघून येतो आणि ते तिकडेच गेले. बघा तर आता एक तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं सुरुवातीलाच उत्तर देतो. मी किती स्वाभिमानी आहो मी असं छाती फाडून काही बजरंगबलीसारखं दाखवू शकत नाही. मी खुर्चीची लढाई कधीच लढलेली नाही. आज महाराष्ट्रामध्ये जनता माझ्याबरोबर काय, माझ्यावर विश्वास काय करतात, मला जाऊन काही लोकांना जमा करावं लागत नाही. मी फक्त दौरा जाहीर केला की मी आज या तालुक्यात येतो आहे तर मला 2-4 हजार लोक तर कुठल्याही तालुक्यात कुठल्याही जिल्ह्यात तुम्हाला असंच मला भेटायला येतात. आमच्यावर विश्वास आहे कारण की नाना पटोलेंची खुर्चीची लढाई नाही आहे, सत्तेची नाही आहे, या कुठल्या कोणाच्या माझे काही हातबोटं दबलेले नाही आहे. त्याच्यामुळे मला काही त्याच्यात घाबरायचं कारण नाही आहे. जनतेचा विश्वास आहे आणि त्या विश्वास आणि जनतेसाठी लढायचं आहे. आमची भूमिका एकदम स्पष्ट आहे आणि महाराष्ट्राला मी तुम्हाला सांगतो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ही जी काही घाण राजकारण जे महाराष्ट्रात आलेलं आहे ना, हे महाराष्ट्रातलं घाण राजकारण तर संपवणं आणि उद्या जनतेच्या आशीर्वादाने महाराष्ट्राची सत्ता आमच्या महाविकास आघाडीच्या हातात आली तर मी तुम्हाला सांगतो की राज्य देशातलं सगळ्यात चांगलं राज्य नाही, जगातलं सगळ्यात चांगलं राज्य निर्माण करायची क्षमता हे आमच्यामध्ये आहे आणि मी ते करू असा विश्वास तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी राज्याच्या जनतेला देतो. तुमच्यावरचा विश्वास झाला या उत्तरानं, पण आता चव्हाण साहेब गेल्यानंतर आणखी काही काँग्रेसमधले लोक जाण्याच्या तयारीत आहेत अशा बातमी आहेत. आणि जसं तुम्ही म्हणले की तुम्ही चव्हाणांना बोलले नाहीत का तर कुठंतरी संशय निर्माण होईल वगैरे, तर आता हे जे जाणारे नावं आहेत त्यांच्याशी तरी तुम्ही चर्चा करताय की नाही? एक बघा मी तुम्हाला ही चर्चा चालू द्या, मला काही अडचण नाही. मी भाजपमधले सिटिंग खासदार आणि किती सिटिंग आमदार हे माझ्या संपर्कात आहे त्याची चर्चा करू का इथं? नाही नाही ऐका ना ऐका ना ऐका ना हा करा, तुम्हाला ते पाहिजे पण माझ्यासाठी ही चर्चा महत्त्वाची नाही आहे. मुद्दाहून सांगतो योग्य वेळेस करू पण ते मी लोहाराचा एकच हातोडा मारेल, तो कसा मारायचा ते मला माहिती आहे. नाना पटोले आपल्या स्टाईलनेच राजकारण करेल ते तो पद्धतीने करेल. आम्हाला जनतेचे प्रश्न महत्त्वाचे आहेत. आज तरुणांची हालत काय खराब करून ठेवली यांनी, नोकरीच्या नावानं त्यांना फसवतात हे लोक. आता 20,000 शिक्षकांच्या भरती काढली आहे तर उद्या आचारसंहिता लागेल, शाळेमध्ये शिक्षक नाही, 1.25 लाख टीचर शिक्षक कमी आहे महाराष्ट्रात, सगळी पिढी संपवायला निघालेत हे लोक. सातत्यानं आम्ही बोलतोय हे गमतीमधून येतात तर शिक्षण मंत्री काही पण घोषणा करतो बाहेर, आरोग्य विभागाचे 3-13 माणूस सरळ जातो आणि अडवाहून येतो. काय नोकऱ्या तुम्ही का देत नाही, काय गंमत करतात? MPSC परीक्षेमध्ये तुम्ही पोरांचं सगळं आयुष्य बर्बाद केलं, पोलीस भरतीमध्ये तसंच आयुष्य बर्बाद केलं. काय कुठं तुम्ही ते ठेवलं? ते सब इन्स्पेक्टरच्या मागच्या सिलेक्ट झालेली पोरं वेटिंग लिस्टवर आहेत, त्यांचं साधं भरती करायला तयार सरकार नाही, कायदा सुव्यवस्था नाही, साधा स्टाफ नाही. ह्या सगळ्या यांचे जे आमदार आहेत खोक्यांचे आणि या सगळ्या भाजपचे माजी त्यांना Y+ सिक्युरिटी देऊन ठेवलेले आहेत, जनतेसाठी सुरक्षा नाही. शेतकरी तर यांचा शेतकरी शब्दच नाही यांच्याकडे, त्यांच्याबद्दल बोलायला पण तयार नाही. गरीबाचं तर काही काळजीच नाही, यांना काही घेणं देणं नाही. महागाई रोज वाढवतील त्याचा आनंद व्यक्त करतात आणि फक्त जाहिरातीवर चाललेलं ना. यांच्या ते रथ गेलं होतं ना तिकडे गावामध्ये, कोणता भारत तो नाही नाही विकसित भारत, या अधिकारी नसते ना सोबत यांच्या, सध्या अधिकाऱ्यांना ड्युटी लावून ठेवली होती, अधिकारी नसते, यायचे लोक गेले असते तिथं झोडपलं असतं लोकांनी, अनेक गावात हाकललं पण यांनी खोटे केसेस लावल्या त्या लोकांवर. नाही ऐकायचं आम्हाला तुमचा विकसित भारत हे, कुठला विकसित भारत? तिथं खायला अन्न नाही लोकांना, आयुष्य बर्बाद केलं या तरुणांचं, शेतकऱ्यांना तुम्ही आत्महत्या करायला लावल्यात. आम्हाला नाही ऐकायचं तुमचं, पण ते अधिकारी गुन्हे दाखल करून टाकले तरुणांवर, शेतकऱ्यांवर, गरिबांवर. आता आपण पाहिलं वागळेंवर त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला यांनी आणि उलटे गुन्हे त्यांच्यावर लावले.
नॉन बिलेबल ऑफेन्स तयार केलं. पण त्याचा प्रश्न असा आहे की तुम्हाला असं वाटतंय का की अजून तुमच्या पक्षातनं आमदार जातील का म्हणून. मला एक मुद्दा माझा एकदम सिम्पल आहे, मी तुम्हाला ते सांगितलं ना, आमची चर्चा याच्यावर नाही आहे, आमची भूमिका ती पण नाही आहे. आमची भूमिका जनतेची लढायची आहे, काँग्रेस त्या विचारानं लढतो. बरोबर, इकडे कोणाच्या मनात इकडे बघा. ऐका एक मिनिट ऐकून घ्या, तुमचं म्हणणं मी म्हणतोय की ठीक आहे, विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला ह्या हे मुद्दे मांडणं आवश्यक आहे, पण शेवटी जेव्हा तुम्ही राजकीय पक्ष शेवटी निवडणुका लढतात, निवडणुका लढताना तुम्हाला त्या पद्धतीचं सैन्य लागतं, त्या पद्धतीचा उमेदवार लागतो, प्रत्येक मतदारसंघामध्ये एक एक सेनापती लागतो तुम्हाला. ते सेनापती तुमचे जर भारतीय जनता पार्टीकडे किंवा पक्ष सोडून जायला लागले तर तुमच्याकडे नवीन सेनापतींची फौज तयार आहे का, आणि तुम्हाला असं वाटतंय का की अजूनही आमदार त्याच्यामधनं जातील, हा प्रश्न त्याच्यासाठी महत्त्वाचा. माझा प्लॅन पूर्ण तयार आहे, पूर्ण प्लॅन तयार आहे. तुम्हाला विजय हा महाविकास आघाडीचाच तुम्हाला महाराष्ट्रात पाहायला जाणार आहे. काय करायचं त्यांनी करू द्या. मी सांगितलं एक लोहाराचा मारील मी, त्यांना आज करू द्या जेवढं करायचं आहे, त्यांना आचारसंहिता लागू द्या फक्त. बाकीचं आचारसंहिता लागल्यानंतर प्लॅन माझ्याजवळ तयार आहे, त्यांना आत्ता करू द्या खेळी. तुमच्याकडे नांदेडसाठी कॅन्डिडेट आहे? माझ्याजवळ सगळं प्लॅन तयार आहे म्हटलं ना, आमच्याजवळ खूप सारं प्लॅन तयार आहे, त्याला आत्ता मला चर्चा करायचं कारण नाही. आम्ही जिंकू हा विश्वास, मी विश्वास फक्त विश्वास नाही आहे, जिंकू आम्ही. आणि आमच्याजवळ सगळी तयारी तयार आहे, करू द्या त्यांना मास्टर प्लॅन, सगळं करू द्या त्यांना. जेवढं रोज करायचं आहे त्यांना रोज करू द्या, त्यांना काहीच करायचं नाही. त्यांचं आडनाव बदलून घेतलं आमच्या मित्राचं, फोड काय फोड फोड फोडणीस.